नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा करंट अफेअर्स मराठी या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल युट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 5 ऑक्टोबर 2021. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण अजूनही जर चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही या ठिकाणी चॅनलला लगेच सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना आज व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर एक गोष्ट सांगतो. या ठिकाणी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका चॅनलची लिंक दिली आहे. ते आपलं दुसरं मराठी चॅनल आहे ज्याचं नाव आहे मराठी स्टडी, ज्या ठिकाणी उद्या सकाळपासून आपण बुद्धिमत्ता आणि गणित या दोन विषयाचे व्हिडिओ सिरीज प्रॅक्टिस सिरीज आपण या ठिकाणी सुरू करणार. 100% त्याच्यातला तुम्हाला फायदा होणार आहे येणाऱ्या सर्व एक्झामसाठी, ठीक आहे. आणि ती सिरीज सुद्धा आपण रेग्युलरली टाकणार आहोत, ती सिरीज आपण कधीच थांबवणार नाही, ठीक आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतीय हवाई दलाचे नवीन उपाध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर संदीप सिंह असं त्या व्यक्तींचं नाव आहे. ते कोण आहेत? आपल्या भारतीय हवाई दलाचे ते नवीन उपाध्यक्ष म्हणून ते कार्यरत असणार आहे. आता या ठिकाणी कशाबद्दल वर्णन करण्यात आलं? भारतीय हवाई दलाबद्दल. तर चालता चालता आपण इंडियन एअरफोर्स भारतीय हवाई दलाबद्दल चार महत्वाचे पॉइंट आहेत ते लिहून घेऊया. या ठिकाणी आपल्या भारतीय हवाई दलाची स्थापना झाली 8 ऑक्टोबर 1932 ला. याच्याचमुळे 8 ऑक्टोबरला दरवर्षी आपण भारतीय हवाई दल दिवस म्हणून साजरा करतो. त्याच्यानंतर आपल्या भारतीय हवाई दलाचे जे काही अध्यक्ष आहेत ते कोण आहेत? एअर मार्शल V.R. चौधरी. किती वेळ आहेत? 27वे. उपाध्यक्ष कोण आहेत? आपण आत्ताच पाहिलं, संदीप सिंह. आणि इंडियन एअरफोर्सचं जे काही मुख्यालय आहे ते कुठे आहे? नवी दिल्ली या ठिकाणी. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतात. 12 प्रश्न झाल्यानंतर तुमच्यासाठी एक प्रश्न असतो ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. दरवर्षी जागतिक शिक्षक दिवस म्हणजेच वर्ल्ड टीचर डे हा केव्हा साजरा केला जात असतो? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. 5 ऑक्टोबरला दरवर्षी आपण वर्ल्ड टीचर डे म्हणजेच जागतिक शिक्षक दिवस म्हणून आपण हा सेलिब्रेट करत असतो. मला कोणी लगेच कमेंट करून सांगू शकेल का मग नॅशनल टीचर्स डे म्हणजेच राष्ट्रीय शिक्षक दिवस हा दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? कमेंट करून सांगायचं आहे, ठीक आहे. या ठिकाणी मग ऑक्टोबर महिन्यातील काही महत्वाचे दिवस आहेत 10 ऑक्टोबर पर्यंत, त्याच्यावरती आपण रिव्हिजन टाकूया. 1 ऑक्टोबरला आहे आंतरराष्ट्रीय वृद्धांचा दिवस. 2 ऑक्टोबरला आहे आपल्या महात्मा गांधीजींची जयंती. कितवी जयंती होती? 152 नंबरची. आणि आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस सुद्धा आहे. सोबत लाल बहादूर शास्त्री यांची सुद्धा जयंती आहे 2 ऑक्टोबरला. त्यांची कितवी साजरी केली जयंती? 117वी. त्याच्यानंतर 3 ऑक्टोबरला आहे जागतिक अधिवास दिवस. सोबत जागतिक निसर्ग दिवस आहे. त्याच्यानंतर 4 ऑक्टोबरला आहे जागतिक पशु कल्याण दिवस. त्याच्यानंतर 5 ऑक्टोबरला आहे आपण आत्ताच पाहिलं जागतिक शिक्षक दिवस. त्याच्यानंतर उद्या म्हणजे 6 ऑक्टोबरला आहे जागतिक वन्यजीव दिवस. सोबत जागतिक अन्न सुरक्षा दिवस सुद्धा आहे. त्याच्यानंतर 8 ऑक्टोबरला आहे आपण मगाशीच पाहिलं भारतीय हवाई दल दिवस, ज्याचे अध्यक्ष आहेत कोण आहेत? V.R. चौधरी. आणि उपाध्यक्ष कोण आहेत? संदीप सिंह. V.R. चौधरी कितवे अध्यक्ष आहेत? तर 27वे अध्यक्ष आहेत. 9 ऑक्टोबरला आहे जागतिक पोस्ट ऑफिस दिवस. आणि 10 ऑक्टोबरला आहे राष्ट्रीय पोस्ट दिवस. हे काय आहेत? 10 ऑक्टोबर पर्यंतचे महत्वाचे दिवस. आता पाहूया प्रश्न क्रमांक दुसरा. अत्यंत इम्पॉर्टंट प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. भारतातील कोणत्या शहराला आंतरराष्ट्रीय स्टार्टअप हब रँकिंग 2021 मध्ये 23वे स्थान मिळालेले आहे? तर 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. बेंगलोर या शहराला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे काय रँकिंग आहे, कोणती? आंतरराष्ट्रीय स्टार्टअप हब रँकिंग 2021, त्याच्यामध्ये बेंगलोरला 23rd रँक भेटलेली आहे किंवा 23वे स्थान मिळाले आहे. या ठिकाणी मग पहिले 5 जे काय शहर आहेत ते कोणकोणते आहेत त्याच्यावरती नजर टाकूया. पहिला आहे सिलिकॉन व्हॅली, दुसरा आहे न्यूयॉर्क सिटी, तिसरा आहे लंडन, चौथा आहे बीजिंग आणि 5वा आहे बॉस्टन. सोबत एक एक्स्ट्रा पॉइंट लिहून घ्या. ही रँकिंग पाहिली आपण आंतरराष्ट्रीय स्टार्टअप हब रँकिंग. अजून एक पॉइंट लिहून घ्या, इमर्जिंग इकोसिस्टम रँकिंग मध्ये जर विचारलं तर मुंबईला प्रथम स्थान मिळालेलं आहे. हा सुद्धा पॉइंट एका बाजूला तुम्ही लिहून घेऊ शकता. अशा प्रकारे या ठिकाणी पुढचा प्रश्न क्रमांक तिसरा. अलीकडेच नागरी उड्डाण मंत्रालयाचे सचिव म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? इंग्रजीमध्ये सांगायचं म्हणतात लिहून घ्या,
चीफ सेक्रेटरी ऑफ मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजीव बंसल. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे कोण असणार आहेत? आता नवीन सचिव असणार आहेत. कोणत्या मंत्रालयाचे? नागरी उड्डाण मंत्रालयाचे. सोबत एक पॉईंट लिहून घ्या, जर तुम्हाला असं विचारलं मग सध्याचे जे काय मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशन आहे त्याचे केंद्रीय मंत्री कोण आहेत, युनियन मिनिस्टर कोण आहेत, तर त्यांचं नाव आहे ज्योतिरादित्य सिंधिया. बऱ्याच वेळेला आता हा प्रश्न विचारला जाणार. अशा प्रकारे या ठिकाणी पुढचा प्रश्न क्रमांक 4 अत्यंत इम्पॉर्टंट प्रश्न आहे, 2 स्टार मार्क करून ठेवा. जगातील सर्वात मोठा खादी राष्ट्रध्वज गांधी जयंतीला कोणत्या ठिकाणी अनावरण करण्यात आलेला आहे? तर 4 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लेह लद्दाख. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जगातील सर्वात मोठा खादीपासून बनवलेला राष्ट्रध्वज आपल्या प्यारा भारताचा लेह लद्दाख या ठिकाणी अनावरण करण्यात आला आहे. सोबत एक पॉईंट लिहून घ्या, खादीच्या कापडाने बनलेला जगातील सर्वात मोठा हा राष्ट्रध्वज असणार आहे. या ठिकाणी मग लेह लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चालता आपण लद्दाख बद्दल सुद्धा चर्चा करूया. लद्दाख काय होता विद्यार्थी मित्रांनो? लद्दाख हा एक जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्याच्यानंतर काय झालं, ऑगस्ट 2019 भारतीय संसदेने एक कायदा पार केला ज्याच्या अंतर्गत, ज्याद्वारे 31 ऑक्टोबर 2019 लद्दाखला आणि जम्मू काश्मीरला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. या ठिकाणी मग लद्दाख केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे लेह कारगिल. लद्दाखचे जे काय सध्याचे लेफ्टनंट गव्हर्नर आहेत त्यांचं नाव आहे आर के माथुर, म्हणजेच राधाकृष्ण माथुर. यांची सुद्धा जॉईनिंग 31 ऑक्टोबर 2019 झाली आहे. स्वाभाविक आहे, म्हणजेच हे पहिले लेफ्टनंट गव्हर्नर आहेत लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाचे. सोबत एक पॉईंट लिहून घ्या, लद्दाखने सिक्कीम राज्याशी सामंजस्य करार केलेला आहे. कशासाठी? सेंद्रिय राज्य बनवण्यासाठी. सिक्कीम सोबतच का केला, तर 28 राज्यांपैकी सिक्कीम असं एकमेव राज्य आहे ज्या ठिकाणी 100% ऑर्गॅनिक फार्मिंग लागू करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी पुढचा प्रश्न क्रमांक 5, उत्तर प्रदेशचा पहिला प्रदूषण नियंत्रण टॉवर अलीकडेच कोठे बांधला जाईल? तर या ठिकाणी 5 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नोएडा. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहा, या ठिकाणी मी फोटोच्या माध्यमातून दाखवलेला आहे हा काय आहे, या ठिकाणी हा उत्तर प्रदेशचा पहिला प्रदूषण नियंत्रण टॉवर. स्वाधी गोष्ट, याचं काम काय असणार आहे, जे काय होणारं धूर प्रदूषण आहे, वायू प्रदूषण आहे, ते काय करणे, नियंत्रण करणे, एअर पोल्युशन कंट्रोल करणार आहे. म्हणजेच काय, प्रदूषण कंट्रोल करणार आहे. तर या ठिकाणी या टॉवरची उंची आहे 20 मीटर उंच आहे आणि 4.5 मीटर व्यास आहे याचं. आणि हा जो काही टॉवर आहे तो 1 चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी सक्षम असणार आहे. हा सुद्धा पॉईंट एका बाजूला तुम्ही लिहून घेऊ शकता. अशा प्रकारे या ठिकाणी पुढचा प्रश्न क्रमांक 6, न्यू स्पोर्ट्स सेक्रेटरी म्हणजेच नवीन क्रीडा सचिव म्हणजेच काय, नुकतेच नवीन क्रीडा सचिव म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? 6 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सुजाता चतुर्वेदी असं त्यांचं नाव आहे. ते कोण असणार आहेत, न्यू स्पोर्ट्स सेक्रेटरी असणार आहेत. आणि या ठिकाणी मग सोबत एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, या ठिकाणी आपल्या भारताचे युनियन स्पोर्ट मिनिस्टर कोण आहेत, तर त्यांचं नाव आहे अनुराग ठाकूर. या अगोदर कोण होते, तर त्यांचं नाव होतं किरेन रिजिजू. आणि किरेन रिजिजूकडे आता कोणतं मंत्रालय, तर ते आहेत कायदा मंत्री आहेत. हा सुद्धा पॉईंट तुम्हाला एका बाजूला लिहून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर सुजाता चतुर्वेदी या कोण असणार आहेत, नवीन क्रीडा सचिव असणार आहेत, न्यू स्पोर्ट्स सेक्रेटरी. अशा प्रकारे पुढचा प्रश्न क्रमांक 7, कोलोनेल मॅमाडी डोंबोया यांनी कोणत्या देशाचे राष्ट्रपती म्हणून त्यांनी नुकतीच शपथ घेतलेली आहे? 7 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जिनिया, जो की पश्चिम आफ्रिकेतील एक देश आहे, त्या देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून शपथ घेतलेली आहे. कोणी? कोलोनेल मॅमाडी डोंबोया असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो, काल का परवा दिवशी रात्री संध्याकाळी आपण जो काही 7:30 व्हिडिओ अपलोड होत असतो, या ठिकाणी आपण त्या व्हिडिओच्या अंतर्गत 51 पेक्षा जास्त महत्वाचे देशांचे जे काही नवीन राष्ट्रपती आहेत, पंतप्रधान आहेत, त्याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. 51 पेक्षा जास्त देशांबद्दल आपण अभ्यास केलेला आहे. जर कोणी पाहिला नसेल तर अवश्य तुम्ही तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या, प्लेलिस्टमध्ये तो व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. आणि काळजीपूर्वक ऐका, ठीक आहे, गोष्टी लक्षात आल्या. आणि काळजीपूर्वक अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, आपले 2 चॅनल आहेत आता, करंट अफेअर्स मराठी ज्यामध्ये पहिला व्हिडिओ अपलोड होत असतो 6:30 जो असतो चालू घडामोडीचा, त्याच्यानंतर 7:30 एक व्हिडिओ अपलोड होत असतो ज्या ठिकाणी तुम्ही ज्या पण विषयावरती कमेंट करता त्या विषयावरती व्हिडिओ येत असतो. आणि दुसरं जे चॅनल आहे आता मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे मराठी स्टडी, त्या ठिकाणी 9 AM या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एक क्लास येणार आहे आणि 9 PM एक क्लास येणार आहे, ज्याच्या अंतर्गत या दोन्ही क्लासमध्ये आपण बुद्धिमत्ता आणि गणित अल्टरनेटिव्हली आपण शिकणार आहोत, ठीक आहे.
आठवा प्रश्न पाहूया, पुढचा प्रश्न पाहूया, उत्तर प्रदेशच्या वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट योजनेचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाला बनवण्यात आलेले आहे? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कंगना रनौत असं त्या अभिनेत्रीचं नाव आहे. या ठिकाणी त्यांना कशाचे ब्रँड अँबॅसिडर बनवलं आहे? वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट या योजनेचे. अशा प्रकारे या ठिकाणी मग 2021 मधील जे काही महत्त्वाचे ब्रँड आहेत आणि त्याचे महत्त्वाचे ब्रँड अँबॅसिडर आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. शुगर फ्रीचे आहेत कतरिना कैफ, पुमाचे आहेत युवराज सिंग, मोटो जीपीचे आहेत जॉन अब्राहम, आरोग्य सेतूचे आहेत अजय देवगन, हिमालया मिंत्रा गुगल डुओचे आहेत विराट कोहली, इक्विटा स्मॉल फायनान्स बँकेचे आहेत स्मृती मंदाना आणि राणी रामपाल, फिनो पेमेंट बँकेचे आहेत पंकज त्रिपाठी, पेप्सी आणि भारत पेचे आहेत सलमान खान, हुंदाई बिग बास्केटचे आहेत शाहरुख खान, फोनपे सॅमसंग विवोचे आहेत आमिर खान, कार्स 24 रेड बस इंडिगो पेंट्स ड्रीम 11 MS धोनी, पेप्सिकोचे आहेत शाफाली वर्मा आणि राष्ट्रीय बास्केटबॉल असोसिएशनचे आहेत रणवीर सिंग. अशा प्रकारे पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 9, 2 ऑक्टोबर रोजी भारत आणि कोणत्या देशाच्या लष्करांमधील संयुक्त लष्करी सराव ज्याचं नाव आहे सूर्य किरण 15 या देशासोबत सांगता झालेली आहे या व्यायामाची? तर 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नेपाळ. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, नेपाळ देशाच्या लष्करामधील संयुक्त लष्करी सराव जो काय होता आपल्या भारतासोबतचा सूर्य किरण 15 याचा समारोप झालेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मग जे काही महत्वाचे जे काही एक्झरसाइज आहेत त्याच्यावरती आपण सुद्धा जाता जाता चर्चा करूया. बांगलादेशसोबत महत्वाच्या कोणकोणत्या एक्झरसाइज आहेत? संप्रीती, कॉर्पट, समवेदना, त्याच्यानंतर भारत चायनासोबत हँड इन हँड, त्याच्यानंतर भारत फ्रान्ससोबत शक्ती, वरुणा, गरुडा, त्याच्यानंतर भारत इंडोनेशियासोबत गरुडा शक्ती आणि इंडो कॉर्पट, त्याच्यानंतर भारत इस्रायल ब्ल्यू फ्लॅग, त्याच्यानंतर भारत जपान धर्म गार्डियन जिमेक्स, त्याच्यानंतर भारत कझाकिस्तान काझिन नावाचं एक एक्झरसाइज आहे, भारत रशिया इंद्र, भारत UAE डेझर्ट इगल, भारत UK अजय वॉरियर कोंकण आणि इंद्रधनुष, भारत USA युद्धाभ्यास वज्रप्रहार आणि स्पिटिंग कोब्रा. अशा प्रकारचे महत्वाचे व्यायाम आहेत आपल्या भारतासोबतचे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 10, कोणत्या लोकप्रिय व्यंगचित्राला केंद्र सरकारच्या नमामी गंगे प्रकल्पासाठी शुभांकर म्हणजे मॉस्कोट म्हणून बनवण्यात आलेले आहे? तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चाचा चौधरी यांच्या व्यंगचित्राला या ठिकाणी शुभांकर बनवण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या कोणत्या प्रकल्पासाठी? नमामी गंगे या प्रकल्पासाठी. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, अलीकडेच जलजीवन मिशन ॲप आणि राष्ट्रीय जलजीवन कोश कोणी सुरू केलेला आहे? तर 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अंतर्गत या ठिकाणी जलजीवन मिशन ॲप आणि राष्ट्रीय जलजीवन कोश सुरू करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12 पाहूया, अलीकडेच सौर ऊर्जा क्षमताच्या बाबतीमध्ये कोणते राज्य अव्वल स्थानी आलेले आहे? तर 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजस्थान हे राज्य सौर कॅपॅसिटीमध्ये सोलार जी काही क्षमता आहे सोलार ऊर्जा आहे त्याच्या कॅपॅसिटीमध्ये हे राज्य अव्वल स्थानी आलेलं आहे. किती मेगावॅट आहे क्षमता असं विचारलं तर 2348 मेगावॅट. 2 नंबरला आहे कर्नाटक 7469 मेगावॅट. 3 नंबरला आहे गुजरात 5700 मेगावॅट. 4 नंबरला आहे तमिळनाडू 4675 मेगावॅट आणि 5 नंबरला आहे आंध्र प्रदेश 4380 मेगावॅट. ठीक आहे, गोष्टी लक्षात आल्या? तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक 12व्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. तर राजस्थान या राज्यामध्ये जे काही सौर ऊर्जा क्षमता आहे त्याच्या बाबतीमध्ये राजस्थान हे राज्य 28 राज्यामध्ये अव्वल स्थानी आलेलं आहे. शेवटी जाता जाता आपण राजस्थानबद्दल सुद्धा चर्चा करूया. राजस्थान राज्याची स्थापना झाली 30 मार्च 1949. मुख्यमंत्री आहेत अशोक गेहलोत, राज्यपाल आहेत कलराज मिश्रा आणि राजधानी आहे जयपूर. या ठिकाणी 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का. आणि या ठिकाणी 4 महत्वाचे धरण आहेत, बिसलपूर, राणा प्रताप, गांधी सागर आणि जवाहर सागर. ठीक आहे, गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे 12 प्रश्न, उपक्रम, कंटेंट. हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थिनींसाठी हा कसा वाटला अवश्य कमेंट करून सांगा. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पुरून इंडिया श्रीमंत यादीमध्ये खालीलपैकी कोण सलग 10व्या वर्षी अव्वल आलेले आहे? कोणते व्यक्ती? शिवनादर, गौतम अदानी, मुकेश अंबानी की रतन टाटा? ज्या पण विद्यार्थींना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं याचं अनुकरण करणं हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं सुद्धा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिंदासपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.